श्रीराम एजन्सी। आमच्याकडे 4.5 इंच, 6 इंच, 6.5 इंच बोरवेल खोदून मिळतील। तसेच HDPE पाईप, तुषार सिंचन, ठिबक सिंचन व पंप सेट लगेच बसून मिळतील। तसेच रस्त्यापासून 500 फूट अंतरावर जाऊन देखील बोरवेल खोदून मिळेल। आमचा पत्ता मुंबई गोवा हायवे, बिपवणे, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग। प्रोप्रायटर आनंद रामदास। संपर्क 9422 38 12 63 किंवा 7720 84 24 63। काल जो देवगडमध्ये कमळ चषक झाला तिथे जे भाजप आमदार नितेश राणे यांनी जी वक्तव्य केली की शिवसेने म्हणजे जे शिवसेनेचे जर माझ्या मनामध्ये आलं तर मी कधी पण शिवसेने मूडवर आहे की शिवसेने नगराध्यक्ष बदलून आमचा नगराध्यक्ष बदलू शकतो। तर मी त्यांना सांगू इच्छितो की पूर्णपणे जनतेच्या मूडवर आहे की कोणाची सत्ता बसवणे आणि कोणाची। जनतेचा मूड बदलल्यामुळे त्यांनी केलेल्या भ्रष्टाचार किंवा इतर कामांमुळे जे जनतेचा मूड बदलून त्यांनी आज शिवसेनेची सत्ता बदलली आहे। त्यांनी जरी किती मूड जरी त्यांचा बदलला तरी आज शिवसेनेचा नगराध्यक्ष किंवा शिवसेनेची सत्ता देवगडमधून जाऊ शकत नाही। आणि त्यांची जी सत्ता गेली आहे त्याच्यात सिंहाचा वाटा हा नितेश राणे यांचाच आहे, कारण त्यांनी आपल्या BJPच्या उमेदवारांसमोर अपक्ष उमेदवार उभा करून स्वतःच्याच पक्षाच्या सीट पाडल्या त्यांनी। आणि त्याच अपक्ष उमेदवाराला आज त्यांनी युवा मोर्चाचं शहर प्रमुख पद दिलेलं आहे। आणि आपल्याच जे कार्यकर्ते त्यांच्या पक्षाचे 20 वर्ष जे पक्षामध्ये सक्रिय होतं त्यांचं कुठेतरी मानसिक खच्चीकरण केलेले आहे। त्यामुळे त्यांनी स्वतः याचं आत्मपरीक्षण करण्याची गरज आहे की आपली सत्ता का गेली। सत्ता शिवसेनेची आल्यामुळे जे आदळआपट करून काही उपयोग होणार नाही आहे। तसेच खरं तर सांगायचं झालं तर नितेश राणेंनी अनेक वक्तव्य केलं की खासदार पालकमंत्री यांच्या शब्दाला अधिकारी जुमानत नाही। तर मी त्यांना सांगू इच्छितो की त्यांचं म्हणणं आहे की खासदार पालकमंत्र्यांपेक्षा माझ्या शब्दाला जास्त वजन। त्यांच्या शब्दाला जर जास्त वजन असतं तर ते आज 7 वर्ष देवगडचे आमदार होते, त्याच्यानंतर 5 वर्ष त्यांची नगरपंचायतमध्ये सत्ता होती, तरी आज ते देवगडमध्ये पाण्याचा प्रश्न सोडवू शकले नाही। 1-1, 1.5 कोटीचे गार्डन, 70-80 लाखाचे स्मशानं याच्यात त्यांनी जनतेचा पैसा वाया घालवला। त्यापेक्षा जर त्यांनी पाणी प्रश्नावर किंवा जे मूलभूत रस्त्यांचे आज 5 वर्ष रस्ते करू शकले नाही, ते प्राधान्याने आज आम्ही शिवसेनेने सत्तेत आल्यानंतर भटवाडी रस्ता असेल, बोरफळकर रस्ता असेल किंवा देवगड स्मशानाचा रस्ता असेल, इतर असे 27 रस्ते आम्ही 1-2 महिन्याच्या सत्ता आल्यानंतर आम्ही ते त्यांचे प्रश्न मार्गी लावले आणि ते टेंडर प्रोसेस होऊन लवकरच ते होतील। त्यातले भटवाडी रस्त्याचं काम सुरू झालेलं आहे, बोरफळकर रस्त्याचं पण काम आता लवकरच सुरू होईल। त्याच्यानंतर त्यांनी अनेक वक्तव्य केलं की देवगड शहरामध्ये ड्रग्स चालतो, मटका चालतो, गोवा दारू चालते। तर माझं असं म्हणणं आहे की माझं आव्हानच आहे त्यांना की तो मटका चालतो, गोवा दारू चालते। तर माझं असं म्हणणं आहे की माझं आव्हानच आहे त्यांना की जर ड्रग्स आणि चालत असतील तर आपण त्यांना माहीत असतील तर नावं त्यांनी पोलिसांना द्यावं। आपण सर्व पक्षीय एक मोहीम राबवू आणि हे सर्व व्यवसाय बंद करू। त्यांच्या जवळच्या कार्यकर्त्यांनी त्यांना चुकीची माहिती दिली आहे की दुसरे तिसरे कोणते नसून त्यांच्या जवळच्याच कार्यकर्त्यांचे मटका धंदा चालू आहे। आज त्यांचा जो युवा शहर प्रमुख आहे त्याच्या वडापावच्याच गाडीवर मटका धंदा जोरात चालतो। त्याच्यानंतर त्यांचे तालुक्यातले जवळचे कार्यकर्ते तेच आज गोवा दारूचे होलसेल डीलर आहेत। त्याच्यामुळे त्यांनी आपल्या पक्षातनंच पहिलं आपल्या पक्षाच्या कार्यकर्त्यांना समज द्यावी की आणि तेच आज कुठेतरी देवगडच्या युवकांना किंवा इतर जे नागरिक आहेत त्यांचं आयुष्य बर्बाद करतायत। त्यामुळे त्यांनी स्वतः आधी पहिला स्वतःच्या पक्षापासून सुरुवात करून पहिले त्यांनाच धंदे बंद करायला लावेत। त्यांना मी एक सांगू इच्छितो की ते जे म्हणतायत की माझा मूड बदलला की देवगडचा नगराध्यक्ष बदलेल, तर मी त्यांना सांगू इच्छितो की त्यांचा मूड बदलो किंवा नाही बदलो, यावेळी महाविकास आघाडीचाच आमदार देवगडमध्ये बदलेल आणि लवकरच महाविकास आघाडीचा आमदार देवगडमध्ये असेल। असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा। तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका।